नमस्कार बालमित्रांनो, तुळजाभवानी प्राथमिक विद्यामंदिर संत ज्ञानेश्वर नगर लातूर येथे व्हर्च्युअल क्लासमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। तर आज आपण इयत्ता पहिली विषय आहे खेळू करू शिकू, यातील घटक आहे ठसे काम। तर ठसे काम पहा मुलांना, तुम्हाला रंगाशी खेळायला खूप आवडतं, आवडतं की नाही? तर आता आपण काय करायचं आहे, वेगवेगळे रंग तुमच्याकडे असतात, त्या रंगामध्ये काय करायचं आहे, तुम्ही एक कोरा कागद घ्यायचा आणि आपले बोटांचे ठसे वेगवेगळ्या रंगामध्ये बुडवून कोऱ्या कागदावर उमटवायचे आणि त्याच्यानंतर त्याला त्याच्यामध्ये विशिष्ट आकार म्हणजे चित्रांचे आकार शोधायचे आणि ते काढण्याचा सराव करायचा आहे। तर पहा इथं बोटांच्या ठशांद्वारे हे काय केलेलं आहे, चित्र काढलेले आहेत। तर हे पहा पहिलं चित्र, हा काय आहे, रंगात बुडून आपल्या बोटाचाच ठसा आहे। मग याला हे तिरपे रेषा काढून पुढे चोच काढलेली आहे, पाठीमागं शेपटी आहे, इथं रेष उभी आडवी रेष ओढून पाय काढलेले आहेत। मग कोणत्या पक्ष्याचं चित्र आहे, तर हे काय आहे, कोंबडीचं पिल्लू आहे। त्याच्यानंतर हे पहा, हे कशाचं चित्र आहे, याच ठशाला काय केलेलं आहे, इथं अर्धगोल ओढलेला आहे, इथं रेषा ओढलेली आहे, इथं गोल काढलेला आहे, इकडून तिरप्या रेषा ओढून इथं हे वेगवेगळे आकार ह्या ठशाला जोडलेले आहेत। तर हे कशाचं चित्र आहे, माशाचं चित्र आहे। त्याच्यानंतर हे पहा, हे कशाचं चित्र आहे, द्राक्ष। इथं काय केलेलं आहे, हिरव्या रंगामध्ये बोट बुडवले आणि त्याचे ठसे घेतलेले आहेत, तर हे काय आहेत, द्राक्ष। द्राक्षांचा आकार याला दिसतो आहे आपल्याला, आहे की नाही? त्याच्यानंतर हे पहा, इथं या ठशाला काय केलेलं आहे, बगळा। कोणता पक्षी दिसतो, हा बगळा। तर इथं तिरप्या रेषा जोडलेल्या आहेत, इथं आपण एक लिहितो की नाही, तो आकार काढून इथं पुढं तिरप्या रेषा ओढून त्याची चोच काढलेली आहे, हा डोळा आहे। त्याच्यानंतर ह्या उभ्या रेषा काय आहेत, हे पाय आहेत, आहेत की नाही? तर हे बोट, आपले बोट विविध रंगामध्ये बुडून त्याचे ठसे उमटवून त्याला विविध पक्ष्यांची प्राण्यांचे आकार काढलेले आहेत, फळांचे, आहेत की नाही? त्याच्यानंतर इथं पहा माझी कृतीमध्ये, आता इथं हे जे ठसे दिसतात तुम्हाला, ते काय करायचं आहे, तुम्ही याच्यामध्ये विविध प्राणी किंवा पक्षी त्याच्या हे ठसे पाहायचे आणि त्याला आकार द्यायचे आणि त्याचं नाव पण सांगायचं आहे तुम्ही, आणि आपल्या चित्रकलेच्या वहीवर पण तुम्ही हे चित्र काढायचे आहेत, सोपे आहे चित्र काढायला। त्याच्यानंतर पुढे पहा, नक्षीकाम आहे, आहे की नाही? तर इथं पहा, ही तिरपी रेषा आहे, ही पण तिरपी रेषा आहे। तर मग इथं काय होतं, आपला समोसा असतो की नाही, तसा आकार तयार झालेला आहे की नाही, या वर दोन आडवे रेषा आहेत आणि इथं ही पहा, ही तिरपे रेषा, ही काय आहे, नक्षीकाम आहे। हे असंच आपल्या पुस्तक पाठ्यपुस्तकावर ही नक्षीकाम पूर्ण करायचं आहे, पहा, आहे की नाही? ही एक तिरपी तिरपे रेषा आहे। हे काय झालं, ही नक्षी पूर्ण झालेली आहे, ही एक तिरपिरेश आणि ही एक तिरपिरेश, असं तिरप्या रेषा काढत गेलं की नक्षी काय झाली, पूर्ण झालेली आहे। त्याच्यानंतर खाली पहा, इथं काय केलेलं आहे, छोटा गोल काढला आहे आणि त्याला नंतर उभी रेष ओढली। तसंच पुढं काय करायचं आहे पहा, हे गोल काढायचा, उभी रेषा, हा गोल, उभी रेष, पाठ्यपुस्तकावर तर तुम्ही पूर्ण करायचंच आहे, पण आपल्या वहीवर पण तुम्ही हे नक्षीकाम म्हणजे हे चित्र काढायचे आहेत। पहा ही पूर्ण झालं, तर इथं काय केलं, आपण वर छोटा गोल आणि त्याला एक उभी रेष, ही नक्षी पूर्ण झालेली आहे। आता इथं पहा, इथं ही काय आहे, ही इथं तिरपे रेषा होत्या, इथं गोल होता आणि उभी रेष होती, आता इथं काय आहे, नागमोडी रेषा, पहा।
ही काय झाली नागमोडी रेषा। आपल्याला हे रेषा पाहून विविध प्रकारचे नक्षीकाम करता येईल। त्याच्यानंतर इथं पहा हे काय केलेलं आहे, ही एक तिरपी रेषा आणि ही एक तिरपी रेषा। पहा आपण तोरण करतो की नाही, किंवा आपल्या शाळेमध्ये 15 ऑगस्ट 26 जानेवारीला पताके चिटकवतात की नाही आपण शाळेमध्ये, हा काय आहे हा पताक्यात तुम्ही एक दोरी घेऊन त्याला आप रंगीत कागद चिकटवून पण आप तुम्ही असं तोरण करू शकता। पहा खूप सोपं आहे, तुम्हाला पण करता येईल। हे काय झालं, हे चिटकून झाले इथे, हे पा एकाला एक चिटकवून काढलेत, पण इथं काय आहेत लांब लांब आहेत, तर काय करतो आपण असेच काढतो। असंही तुम्ही ही पण नक्षी काढली तरी चालते आणि ही अशी पण काढली तरी चालते, दोन्ही प्रकारे सोपी आहे आणि छान पण दिसते। पहा इथं दाखवल्याप्रमाणे इथं काढलेलं आहे आणि अशी पण काढली तरी चालते, तुम्ही वहीवर ही अशीही काढू शकता। त्याच्यानंतर इथं काय आहे पहा, इथं एक फूल दिलं आहे, पान फूल पान आहे की नाही, आपण दसऱ्याच्या वेळेस फुलांचं पानांचं तोरण करून दरवाजाला बांधतो। पहा हे पान झालं, हे फूल, हे पान, हे फूल, एक फूल एक पान, एक फूल एक पान, ही नक्षी अशीच पूर्ण करायची आहे। त्याच्यानंतर ह्याला तुम्ही रंग पण देऊ शकता। तुम्ही पाठ्यपुस्तकावरील ही नक्षीकाम पूर्ण करायचं आहे। पहा हे झालं पान आणि फूल यांचं तोरण। त्याच्यानंतर ही काय दिलेली आहे, नागमोडी रेषा दिलेली आहे आणि तिथं काय केलेलं आहे, इथं एक डॉट दिलेला आहे, इथं एक दिलेलं आहे, इथं एक, इकडे एक, इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, असंच काय केलेलं। पहा त्याचप्रमाणे हे झालं नागमोडी रेषा आणि इथं काय केलेलं आहे, आपण रांगोळी काढताना पण करतो। पहा नागमोडी रेषा काढून त्याच्यामध्ये फुलं किंवा पानं किंवा असे गोल गोल ठिपके देऊन सुंदर नक्षी तयार करतो, करतो की नाही। हे वरील आपण जी नक्षी काढलेली आहे त्याचप्रमाणे काय करायचं आहे, माझी कृतीमध्ये तुम्ही याच्यापेक्षा वेगळी जर येत असेल तुम्हाला तर ती नक्षी काढायची आहे आणि त्याला काय करायचं आहे, रंग द्यायचा आहे। तर तुम्ही ठसे काम, तुमच्याकडं रंग असतील तर आपल्या चित्रकलेच्या वहीवर किंवा एखाद्या कोरा पेपरवर आपल्या बोटांचे विविध रंगामध्ये बुडवून ठसे उमटवायचे आणि त्याला प्राणी पक्षी यांचे आकार द्यायचे किंवा फळांचे आकार द्यायचे आणि हे नक्षीकाम पण तुम्हाला आवडेल तशी तुम्ही नक्षी काढू शकतात आणि त्याला रंग देऊ शकतात। धन्यवाद।